तुम्ही जर फळं खात असाल तर सावधान, कारण तुम्ही खात असलेली फळं ही विषारी तर नाहीत ना याची खात्री करून घ्या. कारण मुंबईच्या मालाडमध्ये एका फळ विक्रेत्यानं चक्क फळांना उंदीर मारल्याचं औषध लावल्याचा प्रकार उघडकीला आलाय. सोशल मीडियावर याची दृश्य सध्या व्हायरल होत आहेत. उंदरांनी फळं खाऊ नयेत म्हणून या फळ विक्रेत्याने चक्क फळांवर उंदीर मारण्याचं औषध लावलेलं आहे. दरम्यान मुंबईकरांच्या आरोग्याशी या संदर्भातला खेळ सुरू आहे आणि म्हणून या फळ विक्रेत्याविरोधात संतापाची लाट उसळलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहतोय. उंदरांनी फळं खाऊ नयेत म्हणून या फळांनाच उंदीर मारण्याचं औषध या फळ विक्रेत्यानं लावलेलं आहे. तिथल्या नागरिकांच्या जीवाशी हा पूर्णपणे खेळ सुरू आहे. त्यामुळे आता या फळ विक्रेत्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्दी क्यों?